राज्यातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। गेल्या 2.5 वर्षात अपघातानं मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो। माझा जिल्हा वेगळा आणि वेगळ्या जिल्ह्यात काम करण्याची संधी मला पक्षानं दिली। ज्या विचारावर आम्ही सर्वजण काम करतोय त्या विचारधारेत स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल एक वेगळं स्थान आहे। त्यांचे विचार ज्यांच्या मनावर बिंबले त्या व्यक्तीत आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहत नाही। स्वामी विवेकानंद हे राष्ट्रीयत्व आणि त्याची जोड हिंदुत्वाला जोडून देणारे एकमेव नेते। युवकांपर्यंत त्यांचं आचरण होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन भाजपचे कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ला इथं केलं। वेंगुर्ले नगर परिषदेमार्फत नव्यानं विकसित करण्यात आलेल्या स्वामी विवेकानंद अभ्यासिका आणि सभागृह, स्वामी विवेकानंद शालेय कौशल्य विकास लॅब याचा शुभारंभ माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वेंगुर्ले नगर परिषद मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, सुनील डुबळे, जगन्नाथ सावंत, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष पप्पू परब, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, प्रशांत आपटे, शीतल आंगसेकर, शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम, भाजप महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, साईप्रसाद नाईक, सुषमा प्रभू खानोलकर, स्मिता दामले, वृंदा गवंडळकर, अभि वेंगुर्लेकर यांच्यासहित विविध मान्यवर उपस्थित होते। यावेळी आनंद यात्री वाग्मय मंडळ यांच्यातर्फे लेखिका वृंदा कांबळी यांच्या हस्ते रवींद्र चव्हाण यांचा सन्मान करण्यात आला। तसेच रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विकास कामांचे कॉन्ट्रॅक्टर राजेंद्र पोळ, भित्तिचित्र रेखाटणारे चित्रकार नांदोस्कर यांचा सन्मान रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला। यानंतर वेंगुर्ले नगर परिषदेच्या अग्निशमन केंद्राचं नूतनीकरण आणि कॅम्प येथील घोडेबाव गार्डन शेजारी उभारण्यात आलेल्या इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग सेंटर या कामांचा शुभारंभ रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला। मी माझ्या पार्टीला आणि पार्टीचं मनपूर्वक धन्यवाद यासाठी देईन की बऱ्याच वेळेला गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मी हे बोलून झालो आहे की मी अपघाताचा पालकमंत्री या सिंधुदुर्गामध्ये होतो। अपघाताचा यासाठी म्हणेन की माझा जिल्हा वेगळा आणि मला वेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी ही प्रत्येक वेळेला पार्टीने दिली। ज्यावेळेला पूर्वी तत्कालीन देवेंद्रजी पूर्वी ज्यावेळेला 2014ला ज्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून काम करत होते 2014 ते 2019 त्याही वेळेला मला रायगडचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली। आणि आत्ता 2022 नंतर झालेल्या सत्ता बदलानंतर पुन्हा ज्यावेळेला मला संधी मिळाली त्यावेळेला मला पालघर आणि सिंधुदुर्ग अशा 2 वेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करण्याची संधी मिळाली। त्यामुळे खरं तर मी पार्टीचा फार आभारी आहे की मला हे सगळं करण्याची संधी मिळाली। आपण सर्वांनी माझे आभार मानलेत, परंतु ज्या विचारावरती आम्ही सर्वजण काम करतो, ज्या विचारधारेवरती काम करतो त्या विचारधारेने स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल एक वेगळं असं स्थान प्रत्येकाच्या मनामध्ये आहे। स्वामी विवेकानंद ज्यांना कळले किंवा त्यांचे विचार ज्यांच्या
मनावरती बिंबले तो व्यक्ती आणि त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारणच एक आहे की त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचे असणारे मतं जी आहेत ती मतं ज्या पद्धतीने त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. स्वामी विवेकानंद राष्ट्रीयत्व आणि राष्ट्रीयत्वाच्या विचारावरती आणि राष्ट्रीयत्वाची जोड हिंदुत्वाबरोबर जोडून देणारा हा एकमेव नेता असं त्यांना म्हटलं जातं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तुम्ही आम्ही सर्वजण सातत्याने ज्या गोष्टीचा विचार करतो आहे त्या गोष्टीचं आचरण हे युवकांपर्यंत होणं हे अत्यंत गरजेचं असतं. मला असं वाटतं नावामध्ये सुद्धा बरंच काही दडलेलं आहे. स्वामी विवेकानंदांना सुद्धा नाव हे नरेंद्र आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ज्या पद्धतीने वसुदैव कुटुंबम म्हणून या जगामध्ये ज्या पद्धतीने आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतात हे सर्वच्या सर्व पाहिल्यानंतर लक्षात येतं की कुठेतरी हा विचार पुढे नेण्याचं काम ही मंडळी जर करत असतील तर तुमचं आणि आमचं कामसुद्धा थोडंसं का होईना वाढलं आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढच्या पिढीला या मार्गावरती आणणं, राष्ट्रीयत्व हे किती श्रेष्ठ आहे आणि त्याच्या पाठीशी आणणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचे विचार हे घराघरामध्ये पोचले पाहिजेत. स्वामी विवेकानंद हे घराघरामध्ये गेले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी काम करणं आणि या ठिकाणी वेंगुर्ला नगर परिषद खरं तर या वेंगुर्ला नगर परिषदेतील असणाऱ्या सर्व पक्षातील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचं मी मनःपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याचं कारणच एक आहे की मी पाहिलं की या सगळ्यांनी या नगर परिषदेमध्ये ज्या ताकदीने काम केलं, जो विषय त्यांनी विचार केला त्याला तडीस नेण्याचं काम हे या सगळ्यांनी केलं. आणि इथली असणारी सर्व नागरिक ज्याला सिव्हिलियन्स आपण म्हणतो, या सिव्हिलियन्सचं तर खरं कौतुकच आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.